Welcome students. In the previous video, we had learned the Newton's first law of motion and the Newton's second law of motion. Now in this video, we are going to learn the Newton's third law of motion as well as the law of conservation of momentum. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम आणि न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम अभ्यासला. आता या व्हिडिओमध्ये आपण न्यूटन यांचा गतिविषयक तिसरा नियम अभ्यासणार आहोत आणि त्याचबरोबर संवेग अक्षयतेचा सिद्धांत अभ्यासणार आहोत. So let us look at the Newton's third law of motion. Okay, take a plastic boat and make a hole at its rear end. Okay, एक प्लास्टिकची बोट घ्यायची आणि तिच्या पाठीमागच्या टोकाच्या तिथे एक छिद्र करायचं आहे. Inflate a balloon and fix it on the hole in the boat. म्हणजे एक बलून घ्यायचा आहे आणि तो हवेने फुगवून त्याच्यानंतर काय करायचं आहे, फुगवल्यानंतर जे टोक आहे ते काय करायचं आहे, दुसरं त्याच्या छिद्रामध्ये फिक्स करायचं आहे. And then release the boat in the water. Okay, what will happen to the boat as the air in the balloon escapes slowly? Okay, आता आपण काय केलेलं आहे, बोटीच्या पाठीमागे जे आहे तो बलून लावलेला आहे, त्यामुळे तो जसा एअर सोडेल पाठीमागे तशी बोट जी आहे ती काय होणार आहे, पुढे जाणार आहे. ओके, we have learned about the force and its effect on an object through the Newton's first and second laws of motion. म्हणजे न्यूटन यांचा गतिविषयक पहिला नियम आणि न्यूटन यांचा गतिविषयक दुसरा नियम याच्यावरून आपण बल म्हणजे काय आणि त्या बलाचे जे काही परिणाम आहे याच्याविषयी अभ्यास केलेला आहे. However, in the nature, the force cannot act alone. परंतु निसर्गामध्ये बल हे एकांगी कधीच नसतं, म्हणजे एकटं कधीच ते प्रयुक्त होत नाही. Force is a reciprocal action between the two objects. बल ही कधीही दोन गोष्टीमध्ये असणारी अन्योन्य क्रिया असते. ओके, इट इज अ रेसिप्रोकल ऍक्शन. फोर्स इज अ रेसिप्रोकल ऍक्शन बिटवीन द टू ऑब्जेक्ट्स. फोर्सेस आर ऑलवेज अप्लाइड इन द पेअर. म्हणजे बल ही नेहमी जोडीने प्रयुक्त होत असतात. बल कधीही एकटं नसतं, तर ते नेहमी काय होत असतात, जोडीने प्रयुक्त होत असतात. When one object applies a force on the another object, the latter object also simultaneously applies a force on the former object. म्हणजे ज्या वेळेस एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवरती बल प्रयुक्त करते त्यावेळेस दुसरी वस्तू देखील जी आहे ती काय करते, पहिल्या वस्तूवरती बल प्रयुक्त करत असते. The forces between the two objects are always equal and opposite. आणि ज्यावेळेस एक वस्तू दुसऱ्या वस्तूवरती बल प्रयोग करते त्यावेळेस दुसरी वस्तू सुद्धा पहिल्या वस्तूवरती बल प्रयोग करत असते आणि हे प्रयुक्त केलेली जी बल असतात ती नेहमी समान परिमाणाची असतात आणि त्यांच्या दिशा ज्या असतात त्या एकमेकांच्या विरुद्ध असतात. दिस आयडिया इज एक्सप्रेस इन द न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. आणि ही संकल्पना न्यूटन यांच्या गतिविषयक तिसऱ्या नियमामध्ये स्पष्ट केलेली आहे. The force applied by the first object is called as a action force. ज्यावेळेस पहिली वस्तू जी आहे ती दुसऱ्या वस्तूवरती बल प्रयुक्त करते त्यावेळेस त्या बलाला क्रियाबल असे म्हणतात. While the force applied by the second object on the first is called as a reaction force. म्हणजे पहिली वस्तू दुसऱ्या वस्तूवरती जे बल प्रयुक्त करते त्याला क्रियाबल असं म्हणतात, तर दुसरी वस्तू पहिल्या वस्तूवरती जे बल प्रयुक्त करते त्याला प्रतिक्रिया बल असं म्हणतात. आता मी एक उदाहरणाद्वारे हे स्पष्ट करतो. समजा तुम्ही चेंडू जो आहे तो काय केला, भिंतीवरती टाकला, तर तो चेंडू जो आहे भिंतीवरती आदळून परत येतो. तर चेंडू जे बल भिंतीवरती प्रयुक्त करतो त्याला ऍक्शन फोर्स असं म्हणूयात किंवा ऍक्शन फोर्स असं म्हणतात. आणि भिंत जे काही बल चेंडूवरती प्रयुक्त करेल त्याला reaction force असं म्हणतात. Okay, the force which is exerted by the ball on the wall is called as a action force, while the wall acts a force on the ball, this is called as a reaction force. Okay, so what is the Newton's third law of motion? न्यूटन यांचा गतिविषयक तिसरा नियम काय? मग आता हा नियम जो आहे तो बघण्याच्या अगोदर आपण त्याची तीन उदाहरणं बघूया. ठीक आहे. Also, these three are the examples of the Newton's third law of motion. While hitting a ball with a bat, the speed of the bat decreases. म्हणजे ज्यावेळेस बॅटने चेंडू टोलवला जातो त्यावेळेस बॅटचं जे काही स्विंग आहे तो कमी होतो किंवा त्याचा स्पीड जो आहे तो काय होतो, कमी होतो.
अ गन रिकॉइल्स म्हणजे जी काही बंदूक आहे ती प्रक्षेपित होते. म्हणजे काय? दॅट इज इट मूव्स बॅकवर्ड्स व्हेन अ बुलेट इज फायर्ड. म्हणजे बंदुकीतून गोळी झाडल्यानंतर बंदूक जी आहे ती काय होते? पाठीमागच्या दिशेला प्रक्षेपित होते. मेकॅनिझम ऑफ द फायरिंग ऑफ अ रॉकेट. ओके, म्हणजे अग्निबाण जो आहे त्याचं जे काही प्रक्षेपण केलं जातं तर ते सुद्धा न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाचं उदाहरण आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जो काही सिद्धांत आहे तो हा सिद्धांत आहे किंवा हाच न्यूटनचा तिसरा नियम आहे. सो व्हॉट इज द न्यूटन्स थर्ड लॉ? ओके, सी व्हॉट इज न्यूटन्स थर्ड लॉ? सॉरी, every action force has an equal and opposite reaction force and which acts simultaneously. Simultaneously याचा अर्थ एकाच वेळी. म्हणजे प्रत्येक क्रियाबलास ओके has an equal and opposite reaction force. म्हणजे प्रत्येक क्रियाबलास समान परिमाणाचे परंतु त्याच वेळी प्रयुक्त होणारे प्रतिक्रिया बल जे आहे ते अस्तित्वात असते. म्हणजे ज्यावेळेस ऍक्शन फोर्स असतो त्याच वेळेला त्या ठिकाणी काय असतो? रिॲक्शन फोर्स सुद्धा असतो. म्हणजे आता आपण हे इथल्या उदाहरणाद्वारे समजून घेऊया. आता ज्यावेळेस बंदुकीतून गोळी प्रक्षेपित केली जाते, ठीक आहे, तर बंदूक काय करते? गोळीवरती बल प्रयुक्त करते. ओके, म्हणजे बंदुकीने गोळीवरती प्रयुक्त केलेलं बल जे आहे दॅट इज ऍक्शन फोर्स. आता ज्यावेळेस गोळी रिलीज होते बंदुकीतून त्यावेळेस जी गोळी आहे ती काय करते? बंदुकीवर सुद्धा बल प्रयुक्त करते आणि त्यामुळे जी गन आहे ती काय होते? पाठीमागे रिकॉइल होते, म्हणजे पाठीमागे सरकते. म्हणजे या ठिकाणी ऍक्शन फोर्स आणि रिॲक्शन फोर्स जे आहेत ते एकाच वेळी प्रयुक्त होत असतात आणि त्यांचं परिमाण जे आहे ते काय असतं? समान असतं. आता मेकॅनिझम ऑफ फायरिंग ऑफ रॉकेट आहे. आता रॉकेटमध्ये काय होतं? जे काही इंधन असेल त्याचं ज्वलन केल्यानंतर ते त्याचा जो काही फोर्स होतो तर तो जो फोर्स आहे तो खालच्या दिशेने प्रयुक्त होतो आणि त्याचा परिणाम असा होतो की जे काही अग्निबाण आहे तो काय होतो? आकाशाच्या दिशेने झेपावतो. म्हणजे इथं काय आहे? ऍक्शन फोर्स आहे त्याचबरोबर रिॲक्शन फोर्स आहे. ओके, म्हणजे व्हॉट इज द न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन? Every action force has an equal and opposite reaction force which acts simultaneously. म्हणजे प्रत्येक क्रियाबलास त्याच वेळी प्रयुक्त होणारे आणि समान परिमाणाचे प्रतिक्रिया बल अस्तित्वात असते. सी first point, action and the reaction are the terms that express the force. ओके, म्हणजे क्रिया आणि प्रतिक्रिया या ज्या संकल्पना आहेत तर या बाबी काय स्पष्ट करतात? बल ही संकल्पना किंवा बलाविषयी स्पष्टीकरण देतात किंवा बलाविषयी माहिती सांगतात. These forces acts in the pair and one force cannot exist by itself. म्हणजे काय? These forces म्हणजे कोणते? ऍक्शन फोर्स आणि रिॲक्शन फोर्स. तर ही जी बल असतात ती नेहमी जोडीने असतात आणि कोणतंही स्वतंत्र बल कधीही अस्तित्वात नसतं. म्हणजे एखाद्या वस्तूवरती फक्त ऍक्शन फोर्स आहे असं नसेल, तर ज्या ठिकाणी ऍक्शन फोर्स आहे त्या ठिकाणी काय असतो? रिॲक्शन फोर्स सुद्धा असतो. ऍक्शन and the reaction forces act simultaneously. Okay, this is also most important point. ज्या ठिकाणी क्रियाबल असतं त्याच वेळेला त्या ठिकाणी प्रतिक्रिया बल सुद्धा अस्तित्वात असतं. म्हणजे चेंडू ज्यावेळेस आपण वॉलवरती टाकतो, ठीक आहे, तर हे झाला ऍक्शन फोर्स. ओके, आणि वॉल सुद्धा काय करते? मग चेंडूवरती बल प्रयुक्त करते अँड दॅट इज द रिॲक्शन फोर्स. म्हणजे ज्या वेळेला ऍक्शन फोर्स आहे त्याच वेळेला काय होत असतो? रिॲक्शन फोर्स सुद्धा अप्लाय केला जात असतो. Action and the reaction forces act on the different objects and they do not act on the same object and hence cannot cancel each other's effect. So first sentence बघूया आपण. Action and reaction forces act on the different object. पुन्हा तेच उदाहरण घेऊया आपण. क्रियाबल आणि प्रतिक्रिया बल जे आहे ते वेगवेगळ्या वस्तूवरती प्रयुक्त होत असतं. ते एकाच वस्तूवरती प्रयुक्त होत नाही. ओके, ज्या चेंडू जो आहे तो काय करतोय? भिंतीवरती ऍक्शन फोर्स आहे त्याचा, ठीक आहे, आणि वॉल काय करते? ओके, बॉलचा जो फोर्स आहे वॉलवरती तो आहे ऍक्शन फोर्स आणि वॉल जो फोर्स बॉलवरती प्रयुक्त करते तो आहे रिॲक्शन फोर्स. म्हणजे ऍक्शन फोर्स जो आहे तो वॉलवरती कार्यरत आहे आणि रिॲक्शन फोर्स जो आहे तो कुणावरती कार्यरत आहे? बॉलवरती. ओके, म्हणजे क्रियाबल आणि प्रतिक्रिया बल
ही वेगवेगळ्या वस्तूवरती प्रयुक्त होत असतात, ती एकाच वस्तूवरती कधीही प्रयुक्त होत नसतात. त्यामुळे त्यांचा जो परिणाम जो आहे तो कधीही म्हणजे एकमेकांना कॅन्सल होत नाही किंवा निष्प्रभ होत नाही. ओके, नाउ we will try to understand what is the law of conservation of momentum, म्हणजे संवेग अक्षयतेचा सिद्धांत जो आहे तो आपण बघूया. तुम्ही या आधीच्या इयत्तामध्ये लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी जो आहे तो बघितला असेल. दॅट मीन्स एनर्जी कॅन neither be created nor be destroyed, but it can be converted from one form into the another form. हा तुम्ही ऊर्जा अक्षयतेचा नियम बघितलेला आहे. आता आपल्याला बघायचा आहे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम, म्हणजे संवेग अक्षयतेचा सिद्धांत. ठीक आहे, सो लेट अस सी. Suppose an object A has mass m1 and its initial velocity is u1. ठीक आहे, समजा एक वस्तू आहे A, ही वस्तू आहे आणि तिचं वस्तुमान m1 एवढा आहे आणि तिचा सुरुवातीचा वेग आहे u1. समजा आता आपण या ठिकाणी काय करूयात, A ही वस्तू जी आहे ती आपण कार मानूयात. ठीक आहे, फॉर द सेक ऑफ अंडरस्टँडिंग. And object B has mass m2 and its initial velocity is u2. समजा या ठिकाणी आपण B ही वस्तू जी आहे ती ट्रक मानूयात. ठीक आहे, आणि तिचं वस्तुमान m2 एवढा आहे आणि तिचा सुरुवातीचा वेग जो आहे तो किती आहे, u2 एवढा आहे. ठीक आहे, म्हणजे कारचं वस्तुमान m1, तिचा सुरुवातीचा वेग u1, ट्रकचं जे काय आहे ते B आहे, ट्रक मानलेले आपण, B ला ट्रक मानलाय, तर तिचं वस्तुमान आहे m2 आणि तिचा सुरुवातीचा वेग आहे u2. So according to the formula of the momentum, okay, what is momentum? Momentum is the product of the mass and velocity. P is equal to m into phi. So that is why काय येईल मग, the initial momentum of A is m1 u1, म्हणजे कारचा सुरुवातीचा संवेग A येईल m1 u1 and that of the B is m2 u2 आणि ट्रकचा सुरुवातीचा संवेग होईल m2 u2. ओके, सपोज these two objects collide, म्हणजे A आणि B हे दोन ऑब्जेक्ट जे आहेत ते काय होतात, आता एकमेकावरती कोलाइड होत आहेत, म्हणजे एकमेकांना धडकत आहेत. ठीक आहे, म्हणजे कार आणि ट्रकची समजा धडक होते असं आपण मानूया. ठीक आहे, लेट द फोर्स ऑन द A ड्यू टू B इज F1. पहा, समजून घेण्याचा प्रयत्न करा या ठिकाणी. लेट द फोर्स ऑन द A ड्यू टू B बी F1, म्हणजे B काय आहे, ट्रक आहे, A काय आहे, कार. तर ट्रकने कार वरती प्रयुक्त केलेलं बल समजा किती आहे, F1 एवढा आहे. सो दिस फोर्स विल कॉज द एक्सेलरेशन इन द A and its velocity will become v1. ठीक आहे, आता काय होतंय, ट्रक जी आहे ती कार वरती F1 एवढं बल प्रयुक्त करते आणि F1 एवढं बल प्रयुक्त केल्यामुळं कार मध्ये काय होतंय, त्वरण निर्माण होतंय आणि त्याच्यामुळं त्या कारची व्हेलॉसिटी किती होते, v1 होते. म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी कारची किती आहे, u1 एवढी आहे. ठीक आहे, आता ती किती होते, v1. ओके, देअरफॉर द मोमेंटम ऑफ A आफ्टर कोलिजन विल बी m1 v1, म्हणजे आपण ज्याला फायनल मोमेंटम म्हणूया कारचं, तर ते किती होईल, का A म्हणजे कार आहे. ठीक आहे, तर F1 एवढं बल ट्रकने कारवरती प्रयुक्त केल्यामुळं जो काही कारचा संवेग होतोय, अंतिम संवेग, तो किती होईल, m1 v1, कारण त्याची व्हेलॉसिटी जी आहे ती चेंज होते. ठीक आहे, आता अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन, न्यूटन यांच्या गतीविषयक तिसऱ्या नियमानुसार आताच आपण बघितलेलं आहे, फॉर एव्हरी ऍक्शन फोर्स, ओके, देयर इज ऑलवेज एक्झिस्ट द रिएक्शन फोर्स, म्हणजे ज्या ठिकाणी क्रियाबल असतं त्या ठिकाणी प्रतिक्रियाबल असतं तेवढ्याच परिमाणाचं. बरोबर आहे. आता ज्या अर्थी ट्रक जी आहे ती कारवरती F1 एवढं बल प्रयुक्त करते, याचा अर्थ काय असणार आहे, टक्कर झाल्यानंतर कार सुद्धा काय करणार आहे, ट्रक वरती काहीतरी बल प्रयुक्त करणार आहे. ओके, सो A also exerts an equal force on the B but in the opposite direction. सॉरी, आय हॅव सेड काही, मी म्हटलं काही बल, परंतु काही नाही, तर तेवढ्याच परिमाणाचं बल जे आहे ती कार सुद्धा काय करेल, ट्रक वरती प्रयुक्त करेल. दॅट मीन्स द कार will also exert an equal force on the B, that is the truck, but in the opposite direction, परंतु ते काय असेल, विरुद्ध दिशा असेल त्याची. So this will cause a change in the momentum of B and its velocity after collision is v2. ओके, आणि याच्यामुळे काय होईल, तर
ट्रकचा जो काही संवेग आहे त्याच्यामध्ये बदल होईल. याचं कारण काय आहे? कारण आफ्टर कोलिजन म्हणजे धडक झाल्यानंतर ट्रकचा सुद्धा संवेग बदलेल. सॉरी, ट्रकची सुद्धा जी व्हेलॉसिटी सुरुवातीची आहे, ठीक आहे, u2, ती काय होईल? चेंज होईल आणि ती काय होईल? समजा v2 होते. ओके, therefore the momentum of B after collision will be m2 v2. Okay, isn't it? Yes. So ट्रकचा धडक झाल्यानंतरचा किंवा टक्कर झाल्यानंतरचा जो संवेग असेल तो किती असेल? m2 v2. ओके, सो इफ f2 इज द फोर्स दॅट ऍक्ट्स ऑन द ऑब्जेक्ट b म्हणजे काय आहे? ट्रक आहे. तर समजा धडक झाल्यानंतर कार काय करते, म्हणजे धडकेच्या वेळेला काय करते कार? तर ट्रक वरती f2 एवढं बल प्रयुक्त करते. ओके, आता न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम काय सांगतो? ज्यावेळेला क्रियाबल असतं त्याच वेळेला तेवढ्याच परिमाणाचं परंतु विरुद्ध दिशेने कार्यरत असणारं प्रतिक्रिया बल अस्तित्वात असतं. बरोबर आहे? मग आपण हे कसं लिहू शकतो? F2 इज इक्वल टू मायनस F1. बरोबर आहे? ठीक आहे, समजते का? पहा. ओके, सो आता याच्या काय करूया आपण? ज्या व्हॅल्यूज काढलेल्या आहेत तर त्या टाकूया. आता F2 म्हणजेच काय आहे ठिकाणी? या ठिकाणी पहा. सो F2 विल बी m2 into a2. ओके, कारण फोर्स करण्याचं सूत्र काय? मास इंटू ऍक्सेलरेशन. आणि F1 बरोबर काय असेल? m1 into a1. आता इथं मायनस साइन काय आहे? कारण ऍक्शन आणि रिएक्शन फोर्स जे असतात ते विरुद्ध असतात. दॅट इज वाय इट इज निगेटिव्ह. ओके, सो देअरफॉर m2 ला जसं तसं m2 ठेवूयात आपण. a2 ची किंमत टाकूया. a2 म्हणजेच काय असणार आहे? a चं सूत्र काय? a is equal to v minus u upon t. So what will be a2? a2 is equal to v2 minus u2 upon t is equal to minus m1 into a1 चं काय येईल? v1 minus u1 upon t according to the formula. ओके, या फॉर्म्युलाच्या अनुसार. ओके, देअरफॉर आता या ठिकाणी पहा t भागाकारामध्ये इकडे पण आहे, म्हणजे बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला पण आहे आणि बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला पण आहे. त्यामुळे काय होईल? कट होईल. त्यामुळे एवढीच टर्म राहील. देअरफॉर m2 into bracket v2 minus u2 is equal to minus m1 into bracket v1 minus u1. ओके, सो लेट अस मल्टिप्लाय इन द ब्रॅकेट. गुणाकार करूया आपण ब्रॅकेटला. m2 ने गुणूयात. m2 v2 minus m2 u2 is equal to minus m1 v1 minus minus plus. Okay, that rule you must know. m1 into u1. ओके, सो आता काय करूया? v किंमत असणाऱ्या एका बाजूला घेऊयात. सो m2 v2 हे मायनस m1 v1 बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यानंतर प्लस होईल. देअरफॉर m2 v2 प्लस m1 v1 इज इक्वल टू m1 u1 प्लस m2 u2. आता नीट लक्ष द्या. पहा, m1 u1 काय आहे? कारचा सुरुवातीचा संवेग. m2 u2 काय आहे? कारचा टक्कर झाल्यानंतरचा संवेग. पहा, या ठिकाणी आहे. ठीक आहे, m1 v1 हा ट्रकचा आहे. ठीक आहे, टक्कर झाल्यानंतरचा वगैरे हे सगळं आपण पाहिलं वरती. ठीक आहे, सो याचा अर्थ काय झाला? m2 v2 प्लस m1 v1 हे शब्दात लिहायचं झालं तर काय येईल? द मॅग्निट्यूड ऑफ द टोटल फायनल मोमेंटम. ओके, सॉरी, इथे या ठिकाणी मी थोडासा हे करतोय. आता याचा अर्थ काय झाला? हे m2 v2 प्लस m1 v1 म्हणजे काय आहे? तर फायनल मोमेंटम जे आहे, टक्कर झाल्यानंतर जे काही एकूण संवेग असेल त्याचं परिमाण बरोबर द मॅग्निट्यूड ऑफ द टोटल इनिशियल मोमेंटम. मॅग्निट्यूड याचा अर्थ परिमाण आणि कोणतं? इनिशियल मोमेंटम म्हणजे सुरुवातीचा जे काही संवेग आहे तर त्याचं एकूण परिणाम. म्हणजे कार आणि ट्रक यांची धडक होण्यापूर्वीचा जो काही आधीचा संवेग आहे तर त्या संवेगाचं जे काही परिमाण असेल हे बरोबर आहे कशाच्या? कार आणि ट्रकची धडक झाल्यानंतर त्यांचा जो काय असणारा एकूण संवेग आहे त्याच्या परिमाणाचा. ओके, सो thus इफ नो एक्सटर्नल फोर्स ऍक्टिंग ऑन द टू ऑब्जेक्ट्स म्हणजे दोन वस्तूवरती कोणत्याही प्रकारचं बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर then their total initial momentum, okay, then their total initial momentum, wait, just wait little minute. Okay, their total initial momentum is equal to their total final momentum. म्हणजे काय असेल पहा,
जर दोन वस्तूंवरती कोणतेही बाह्य बल कार्यरत नसेल तर त्या दोन वस्तूंचा जो काय असणारा सुरुवातीचा संवेग असतो म्हणजे सुरुवातीचा एकूण संवेग इज इक्वल टू तो कशाच्या बरोबर असतो देअर टोटल फायनल मोमेंटम म्हणजे त्यांचा असणारा जो काही एकूण अंतिम संवेग आहे त्याच्या बरोबर असतो. सो दिस स्टेटमेंट इज ट्रू फॉर एनी नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स म्हणजे फक्त इथे दोन वस्तूंचा आपण विचार केला कार आणि ट्रकचा आणि त्यांच्या संवेगाचा धडक होण्याच्या अगोदरचा एकूण संवेग आणि धडक झाल्यानंतरचा त्यांचा एकूण संवेग हे काय असतो सेम असतो. हे कशावरून सिद्ध केलं आपण याच्यावरून हे सिद्ध झालं. ठीक आहे. सो दिस स्टेटमेंट इज ट्रू फॉर एनी नंबर ऑफ ऑब्जेक्ट. तर हे कितीही वस्तू जर घेतल्या धडक होण्याच्या अगोदर आणि धडक झाल्यानंतर त्यांच्यासाठी हा नियम लागू होतो. ओके. सो लेट अस सी just wait. Okay, so when the no external force acts on two interacting object म्हणजे दोन वस्तूंची क्रिया होत असताना परस्पर क्रिया होत असताना जर त्यांच्यावरती कोणतंही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर their total momentum remains constant, it does not change. तर त्यांचा असणारा जो काही एकूण संवेग आहे तो नेहमी काय होतो स्थिर राहतो, तो कधीही बदलत नाही. just wait, I'll just okay now see. आता हा जो काही संवेगक्षेतेचा सिद्धांत आहे तुम्ही परीक्षेमध्ये हा पण लिहू शकता. ओके, ग्रीन याच्यामध्ये आहे हा जो आहे तो व्हेन नो एक्सटर्नल फोर्स आणि हा पण लिहू शकता. बट इट इज इझी टू रिमेंबर यू, तुम्हाला समजण्यासाठी हा सोपा जाईल. ओके, सी दिस इज द कोरोलरी टू द न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. म्हणजे काय, आता हा जो काही संवेगक्षेतेचा सिद्धांत आहे तर याला न्यूटन यांच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाचा उपसिद्धांत असं म्हणतात. द मोमेंटम इज अनचेंज आफ्टर द कोलिजन. याचा अर्थ ज्यावेळेस दोन वस्तूंची धडक होते तर त्यांच्या संवेगामध्ये बदल होत नाही. द मोमेंटम गेट्स रिडिस्ट्रीब्युटेड बिटवीन द कोलायडिंग ऑब्जेक्ट. याचा अर्थ काय, तर कार आणि ट्रक यांचा संवेग सुरुवातीचा किती का असणार परंतु ज्यावेळेस त्यांची धडक होते तर धडक झाल्यानंतर त्यांच्यामध्ये असणारा जो संवेग आहे का त्याच्यामध्ये काय होतं रिडिस्ट्रीब्युशन होतं. त्यांच्यामध्ये रिडिस्ट्रीब्युशन होतं. द मोमेंटम ऑफ वन ऑफ द ऑब्जेक्ट्स डिक्रीजेस व्हाईल दॅट ऑफ द अदर ऑब्जेक्ट इन्क्रीजेस. म्हणजे दोन वस्तूपैकी एका वस्तूचं जे काही मोमेंटम आहे ते कमी होतं आणि दुसऱ्या वस्तूचं जे काही मोमेंटम असेल ते वाढतं. आता आपल्याला माहिती आहे की मोमेंटम कशावरती डिपेंडेंट आहे, मास ऑफ एन ऑब्जेक्ट अँड व्हेलॉसिटी ऑफ एन ऑब्जेक्ट. ठीक आहे, ट्रक आणि कारची तुलना केली तर ट्रकचं मास जास्त आहे. ठीक आहे, आणि व्हेलॉसिटी जे आहे सेम असतील समजा तर मोमेंटम कुणाचं जास्त असणार आहे, अर्थातच ट्रकचं. ठीक आहे, आपण फॉर एक्झाम्पल साठी घेतलेला आहे. सो when the two objects collide the total momentum before collision is equal to the total momentum after collision. ओके, सो हे आहे टोटल मोमेंटम. ओके, आणि हे आहे टोटल इनिशियल मोमेंटम. म्हणजे कधी असणार आहे, आघाता पूर्वीचा हा एकूण संवेग आहे आणि आघातानंतरचा हा एकूण संवेग. ओके, सो व्हेन द टू ऑब्जेक्ट्स कोलाइड द टोटल मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू द टोटल मोमेंटम आफ्टर कोलिजन. याचा अर्थ जर दोन वस्तूंची टक्कर झाली तर त्यांचा आघातापूर्वीचा असणारा एकूण संवेग हा त्यांच्या आघातानंतरच्या एकूण संवेगा इतकाच असतो. and this is called as the law of conservation of momentum. So what is the law of conservation of momentum? When the two objects collide the total momentum before collision is equal to the total momentum after collision. okay, आता हा जो सिद्धांत आहे आपण हा एका उदाहरणाच्या द्वारे समजून घेऊया. ठीक आहे, in order to understand this principle let us consider the example of a bullet fired from the gun. म्हणजे याच्यासाठी आपण काय करूया, एक उदाहरण लक्षात घेऊया. समजा बंदुकीतून काय केलेली आहे,
गोळी प्रक्षेपित केलेली आहे. ठीक आहे. पण अ बुलेट ऑफ मास m1 इज फायर्ड फ्रॉम अ गन ऑफ मास m2. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी समजा बुलेट जी आहे तिचं मास आहे m1. बुलेट म्हणजे गोळी, बंदुकीतून झाडलेली गोळी. तिचं मास समजा m1 आहे आणि गनचं मास किती आहे m2 आहे. So its velocity becomes v1 and its momentum becomes m1 v1. म्हणजे काय आहे पहा, ज्यावेळेस बंदुकीतून गोळी प्रयोग केली जाते त्यावेळेस त्याची जी व्हेलॉसिटी आहे ती v1 एवढी होते आणि तिचा जो काही संवेग आहे तो किती होतोय m1 v1 एवढा होतोय. कुणाचा? गोळीचा संवेग. Before firing the bullet, both the gun and the bullet are at rest and hence the total initial momentum is 0. ओके. म्हणजे ज्यावेळेस बंदुकीतून गोळी प्रयुक्त करण्याच्या अगोदर, म्हणजे बंदुकीतून गोळी प्रयुक्त करण्याच्या अगोदर बंदूक आणि गोळी दोन्हीही स्थिर आहेत. ठीक आहे. त्याच्यामुळे बंदुकीचं पण आणि गोळीचं पण सुरुवातीचा असणारा जे काही संवेग आहे तो किती असणार आहे? 0. सो द टोटल इनिशियल मोमेंटम ऑफ द बोथ द बुलेट अँड द गन विल बी 0. सो बिफोर फायरिंग द बुलेट. सो अकॉर्डिंग टू द अबो लॉ, म्हणजे या नियमानुसार, संवेगाक्षतेच्या सिद्धांतानुसार काय सांगतो संवेगाक्षतेचा सिद्धांत? द टोटल फायनल मोमेंटम, ओके, द टोटल फायनल मोमेंटम इज इक्वल टू काय आहे? टोटल इनिशियल मोमेंटम. ओके, बरोबर आहे. सो अकॉर्डिंग टू द लॉ, द टोटल फायनल मोमेंटम विल before, according to the above law, the total final momentum also has to be 0. पहा, आता बंदूक आणि गोळी जी आहेत ती गोळी झाडण्याच्या अगोदर दोन्ही स्थिर आहेत, त्यामुळे त्यांचं इनिशियल मोमेंटम जे आहे स्थिर असल्यामुळे इनिशियल व्हेलॉसिटी 0 येईल आणि त्यामुळे त्यांचं जे काही टोटल मोमेंटम असेल इनिशियल ते 0 येईल. मग संवेगाक्षतेच्या सिद्धांतानुसार त्यांचा जो काही अंतिम संवेग आहे तो सुद्धा काय असायला पाहिजे? 0 असायला पाहिजे. Thus the forward moving bullet causes the gun to move backward after firing. आणि ज्यावेळेस बंदुकीतून गोळी प्रक्षेपित केली जाते त्यावेळेस गन काय करते, सॉरी, गोळी काय करते? बंदुकीवरती बल जे आहे ती प्रयुक्त करते आणि त्यामुळे बंदूक जी आहे ती काय होते? पाठीमागच्या दिशेला ढकलली जाते. सो धिस बॅकवर्ड मोशन ऑफ द गन इज कॉल्ड ॲज अ रिकॉइल. ओके, तर याला काय म्हणतात? ज्यावेळेस गोळी जी आहे ती बंदुकीवरती बल प्रयुक्त करते आणि ज्यावेळेस त्याच्यामुळे बंदूक जी आहे ती काय होते? पाठीमागच्या दिशेला सरकते, याला प्रतिक्षेप असं म्हणतात. दॅट इज कॉल्ड ॲज अ रिकॉइल. ओके, अँड द व्हेलॉसिटी ऑफ रिकॉइल इज v2. म्हणजे बंदूक ज्या वेगाने पाठीमागे सरकेल दॅट इज कॉल्ड ॲज अ रिकॉइल व्हेलॉसिटी, आणि समजा ती इथे किती आहे? v2 आहे. सो वी कॅन राईट इन द फॉर्म ऑफ इक्वेशन ॲज m1 v1 plus m2 v2 is equal to 0. Why? Because m1 u1 plus m2 u2 is equal to also 0. बरोबर आहे, कारण त्यांचा सुरुवातीचा एकूण संवेग 0 आहे, त्यामुळे त्यांचा अंतिम संवेग सुद्धा काय असायला पाहिजे? 0 असायला पाहिजे. आणि मग याच्यावरून आपण v2 चं सूत्र जे आहे ते काढू शकतो. v2 is equal to काय येईल? मायनस m1 upon m2 into v1. तर या सूत्राचा उपयोग जो आहे तुम्हाला कुठे होणार आहे? तर या ठिकाणी पहा, हे जे उदाहरण दिलेलं आहे सॉल्व्ड एक्झाम्पल 2 नंबरचं, तर या ठिकाणी तुम्ही लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटमचा हा जो फॉर्म्युला आहे याच्या मदतीने आपण काय करणार आहोत? v2 जी आहे ती व्हेलॉसिटी या ठिकाणी आपण काढतो, किंवा इथं रिकॉइल व्हेलॉसिटी जी आहे ती पण काढता येऊ शकते. ठीक आहे. सो लेट अस सी दिस. ऍज द मास ऑफ द गन इज मच हायर दॅन द मास ऑफ द बुलेट. आता नेहमी बुलेट आणि गन याचं जर आपण मासचं कंपॅरिझन केलं तर गोळीचं वस्तुमान जे आहे ते खूप कमी आहे बंदुकीपेक्षा. बरोबर आहे. The velocity of the gun is much smaller than the velocity of the bullet. That means when a bullet is fired from a gun, the velocity of bullet is much higher than the recoil velocity of the gun. म्हणजे बंदूक ज्या वेगाने पाठीमागच्या दिशेला प्रक्षेपित केली जाते तर तिचा वेग हा तुलनेने गोळीच्या वेगापेक्षा जो आहे तो खूप कमी असतो. का? कारण बंदुकीचं वस्तुमान हे गोळीच्या वस्तुमानापेक्षा खूप जास्त असतं. ठीक आहे. द मॅग्निट्यूड ऑफ द मोमेंटम ऑफ द बुलेट अँड दॅट ऑफ द गन आर इक्वल. परंतु बघा, संवेग जो आहे त्याचं जे काही परिमाण आहे ते बुलेट आणि गनच्या बाबतीमध्ये मात्र इक्वल असतं अँड देअर डायरेक्शन्स आर ऍक्च्युअली अपोजिट. ओके, न्यूटनच्या गतिशील तिसऱ्या नियमानुसार क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल. ठीक आहे.
तर त्यांचं परिमाण जे आहे ते समान असतं आणि मात्र त्यांची जे काही दिशा असतात त्या मात्र काय असतात, विरुद्ध असतात. Here the magnitude of the momentum of the bullet and the gun are equal and their directions are opposite. म्हणजे संवेगाचं जे काही परिमाण आहे ते दोन्हींच्या बाबतीमध्ये सारखं असतं, मात्र त्याची दिशा जी आहे ती काय असते, विरुद्ध असते. Thus the total momentum is constant. आणि त्यामुळे एकूण जो काही संवेग असतो गन आणि बुलेटच्या बाबतीमध्ये तो काय असतो, स्थिर असतो. The total momentum is also constant during the launch of a rocket. ओके, ज्यावेळेस अग्निबाणाचं प्रक्षेपण केलं जातं त्यावेळेस देखील त्या ठिकाणी असणारा जो काही एकूण संवेग जो आहे तो काय असतो, स्थिर असतो. ओके, तर आपण बघितलं न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. ओके, so we will see the next chapter in the next video. So thank you all of you.